गट तू सोड नाका तू सोड नाका तुम्ही वय रेषे करा मी दोन राहा माशी राहा दोन राहा हा हालचाल कर नाका रस्सी पकड तशी राहा 2 मिनिट पावलं वाटत तशी राहा हा तुम्ही माझी गाडी असते माझी जर गाडी असते काढून नाही ना बी नका जाना है बोलो गाड़ी काट स्कूटर काट सोड नाका गटर काय जायना जोरी का कमरा वर काढू जाईल लेटर का मोरे लेटर दोन भाऊ बिदर पडले वैभव गेला हा वैभव गट बांधो कमरा पडते गाड मार चोड नाका चोड पाय ना ते गाड मार मार एवढी मारली तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर।